घिसीपिटी दुनियादारी बाजूला फेक, सोच नहीं तू जरा अपना के देख। गुरु नाही कोणी दीड शाणे अनेक, अपनी अक्कल थोड़ी आजमा के दे। छोटे छोटे गोष्टींनी का वाढवतो ताण, उगीचच कशाला रे वाजवतो हॉर्न। ट्रोल करायला तर उतावीळ फार, चार पैसे मिळताना तुझी मारामार। चढा उडले का तुझी संपत नाही, नीट बघ हरणारा आपलाच हाय। तुम्हाला सांगून कळतच नाही बुवा, म्हणूनच काढला हा मास्टर पीस। जगाची रीत खरी सांगतो विषय बावीस, हे जगाची रीत खरी सांगतो विषय बावीस, जगाची रीत खरी सांगतो विषय बावीस, विषय बावीस, विषय बावीस, विषय बावीस। काय इतक्या दिवसांनी असं अचानक बोलवलंस? कारण साधन विशेष तसं आहे। अच्छा, हा काय विषय? राम मंदिर। राम मंदिर? हो। बस का सौरभ, आता आपण पण टिपिकल गोष्टी सांगणार का लोकांना? विषय चांगला आहे काय वाद नाही, पण शेवटी सगळीकडे ट्रेंडिंग तेच आहे ना। तू सोशल मीडिया म्हणू नकोस, टीव्ही म्हणू नकोस, किंवा चौका चौकातल्या प्रत्येक गोष्टी प्रत्येकाकडे तीच चर्चा आहे, पण मग आपण वेगळं काय सांगणार याच्यात? सागर, आजच्या एपिसोड मधून ना मला दोन एक मिनिट, तू ते मंदिर कशाला, हॉस्पिटल वगैरे बांधा, असं त्या टाइप मध्ये काय सांगणार आहेस का? सगळ्या गोष्टी तूच प्रेडिक्ट करणार आहेस का? मला पण काही बोलू देणार? ठीक आहे ठीक आहे, बोल बोल। चल सागर, आजच्या एपिसोड मधून ना मला दोन खूप महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत। एक म्हणजे आपल्या छोट्या मित्रांसाठी, म्हणजे जी पिढी या सर्व गोष्टींपासून पूर्णपणे अनभिज्ञ आहे। राम मंदिर स्थापनेची घटना किती मोठी आहे आणि ती तेवढी मोठी काय याची ज्यांना अजिबात कल्पनाच नाही आहे त्यांच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचणं खूप गरजेचं आहे। बरोबर। सागर, राम मंदिर हा केवळ आपल्या आस्थेचा किंवा श्रद्धेचा प्रश्न नाही, मग प्रश्न आहे आपल्या अस्मितेचा, आपल्या आत्मसन्मानाचा। ही घटना वरवर जितकी वाटते तितकी सोपी नाही आहे। त्यामागे कित्येक जणांचा त्याग आहे, कित्येक पिढ्यांचा संघर्ष आहे जो आपल्यापर्यंत पोहोचलाच नाही। या दिवसासाठी कित्येकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं, आपल्या घरादारावर पाणी सोडलं। कोणासाठी? आपल्यासाठी, पुढच्या पिढीला त्यांच्या भारतात सन्मानाने जगता यावं यासाठी। सागर, मंदिर बनण्याने त्यांच्या आयुष्यात काहीच फरक पडणार नव्हता, पण केवळ पुढच्या पिढ्यांचा मार्ग सुकर व्हावा यासाठी ज्या ज्या विभूतींनी राम जन्मभूमीच्या या होमात आपल्या जगण्याचा यज्ञ केला त्या सर्वांप्रती मी या एपिसोडच्या माध्यमातून कृतज्ञता व्यक्त करतो। काहींनी प्रत्यक्षात तर काहींनी अप्रत्यक्षपणे या संघर्षात सहभाग घेतला, सांप्रदायिकतेचा दोष पत्करून या भूमिकेचं समर्थन केलं, त्या सर्वांनाच आमचा मानाचा उजळा। आणि आता ह्या सर्वांचं फलित म्हणून 22 जानेवारी हा दिवस केवळ सोहळा म्हणून साजरा न होता त्याचा उत्सव कसा होईल याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची, आणि हा उत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करायचा आहे। एक्झॅक्टली, आपण दिवे पणत्या तर लावणार आहोतच, पण आपण दिवाळीच साजरी करू। करेक्ट, 22 जानेवारी हा दिवस आपण दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे। सर, तुझा पहिला मुद्दा तर माझ्या लक्षात आला, पण मग आता तुझा दुसरा मुद्दा काय? दुसरं म्हणजे सागर, या सकारात्मक वातावरणात समाजात काहीतरी सकारात्मक बदल सुद्धा घडला पाहिजे। म्हणजे एक्झॅक्टली काय? म्हणजे ही एवढी मोठी घटना फक्त काही दिवसांचं सेलिब्रेशन म्हणून संपून न जाता त्यातून काहीतरी शाश्वत बदल घडला पाहिजे। म्हणजे सागर, मला आता सांग की राम मंदिर बनलं म्हणून प्रॅक्टिकली काही बदलणार आहे का? तसं जर मला विचारलंस तर मी किती हिंदू असलो तरी फक्त राम मंदिर बनलंय म्हणून प्रॅक्टिकली माझ्या आयुष्यात काही बदलणार नाहीये। बरोबर ना? लक्षात घ्या मित्रांनो, केवळ राम मंदिर बनल्यामुळे रामराज्य येणार नाहीये, तर त्यासाठी काहीतरी गोष्टी बदलायला हव्या। सागर, आपण जर आपल्या आजूबाजूला प्रामाणिकपणे बघितलं ना तर लक्षात येईल की आज भारतीयांमध्ये आपापसातच एक छुपा संघर्ष, एक कोल्ड वॉर चालू आहे। आपण फक्त महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात पण मराठी गुजराती किंवा मराठा ब्राह्मण असे उघड उघड व्यक्त्यांना होणारे अनेक वाद बरेच वर्ष चालत आले। हो, पण बरेचदा लोकांची तयारी असते ना हे सगळं विसरून पुढे जायची। हा सागर, बरोबर बोलतोस तू, लोकांची तयारी असते, पण बरेच लोक स्वतःच्या पॉलिटिकल इंटरेस्ट साठी असे वाद मुद्दाम धगधगत ठेवतात।
जेणेकरून लोकांना डिवाइड करून मतांचं ध्रुवीकरण करता येईल. पण आज आपल्याला संधी आहे हे सगळं बदलण्याची. जर आपल्याला या घटनेचा मनापासून आनंद झाला, त्या प्रभू रामांबद्दल तुमच्या मनात नितांत श्रद्धा असेल, तर 22 जानेवारी हा दिवस केवळ मंदिर स्थापनेचा दिवस म्हणून साजरा न होता तर तो हिंदू ऐक्याचा दिवस म्हणून पण साजरा व्हावा. म्हणजे त्या दिवशी समस्त हिंदू बांधवांनी आपापसातले मतभेद विसरून ऐक्याच्या आणि सद्भावनेच्या एका नवीन पर्वाची सुरुवात करावी. क्या बात आहे यार, की या निमित्ताने आपण जर आपापसातला प्रांतवाद, जातीवाद, भाषावाद हे विसरून जर एक होऊ शकलो तर त्या प्रभू रामासाठी ह्याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली काय असू शकते. खरं, कारण मित्रांनो लक्षात घ्या, समाजात द्वेष किंवा द्वंद्व निर्माण करणं खूप सोपं असतं, पण समाजामध्ये आपुलकी आणि ऐक्याची भावना निर्माण करणं खरंच खूप कठीण आहे. पण तेच सर्वात जास्त महत्वाचं आहे. म्हणून हा कठीण पण जेन्युइन प्रयत्न आम्ही करतो, पण त्याचं यश मात्र तुमच्याच हातात आहे. आणि म्हणूनच आमचा हा विचार आणि प्रयत्न जर तुम्हाला पटला असेल तर तो तुम्ही अंमलात आणा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि या नोटवर आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत पुढच्या एपिसोड मध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवा, जानेवारी 22 विषय रहा. घिसी पिटी दुनियादारी बाजूला फेक, सोच नहीं तू जरा अपना के देख.